फक्त 310 कोटी रुपयाचा तोटा आहे दर वर्षाला येणार आहे. आजपर्यंत झालेल्या भाडेवाढ म्हणजे पहिल्या दिवशी झालेली 3 रुपये 11 पैसे, दुसऱ्या वेळेस 10 पैसे, 3 रुपये 10 पैसे, दुसऱ्या वेळेस झालेली 91 पैसे आणि तिसऱ्या वेळेस झालेली 2 रुपये 80 पैसे, अशा पद्धतीने जवळजवळ 7 रुपये 85 पैसे 65 पैशाच्या आसपास साधारणतः म्हणजे 8 रुपयेच पकडा, 8 रुपयाच्या आसपास एका डिझेलवर. आणि आम्ही डिझेल घेतो टोटल 3,400 कोटी रुपयाचं वर्षाला. त्यामुळे इंडियन ऑइल, हिंदुस्थान पेट्रोलियम किंवा भारत पेट्रोलियम ह्या संस्थेमधले ते घेतो. शेवटी हे केंद्र सरकारच्याच संस्था. परंतु एस टी महामंडळ हे एवढं 310 कोटी रुपयाचा जो घाटा आहे तो सहन करू शकत नाही. आणि प्रामुख्यानं हे आता दिवसेंदिवस महागाई एवढी वाढायला लागलेली आहे. कामगार आहे, तो कामगारसुद्धा बिचारा त्यांचे पगार तेवढेच आहेत, त्यांनाही काहीतरी आम्हाला देणं गरजेचं आहे. त्यांनाही काहीतरी वाढ जर त्यांनी मागितलं तर चुकीचं नाही आहे. त्यामुळे कामगारांची पगारामध्ये किंवा इतर काही गोष्टींची असलेली मागणी, डिझेलमध्ये होत असलेली वाढ, सध्या तरी एस टी महामंडळानं काही भाडेवाढ न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण असं जर चालू राहिलं तर भविष्यामध्ये काही कटून निर्णय घ्यावे लागतात. कारण ही सेवा आहे ती तर बंद करून चालणार नाही. ज्येष्ठ नागरिकांना आम्ही मोफत प्रवास देतोय, महिलांना 50% देतोय, तुमच्यासारख्या लोकशाहीच्या 4थ्या स्तंभाला सुद्धा मोफत प्रवास देतोय. दिव्यांग आहेत, इतर सामाजिक काही घटक आहेत, त्यांना सुविधा देत असताना काही ठिकाणी आम्हाला ह्या सगळ्या योजना चालू करत असताना कटू का होईना नाईलाज असताना निर्णय घ्यावे लागतील भविष्यामध्ये. पण सध्या काही नाही. लक्षात घ्या, जबाबदारी तुमची आहे. मला जर याच्यानंतर तक्रार आली, मला माहिती नाही, मी लोकांना, माझ्या अधिकाऱ्यांना जर चांगलं काम केलं तर शाबासकी देतो, पण चुकीचं काय केलं तर मी पाठीशी घालत नाही. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. साहेब, सिंधुदुर्ग हा डोंगराळ भाग आहे, पण इकडे ज्या गाड्या तुम्ही दिल्या त्याचे टायर खराब आहे, अनेक गाड्या नादुरुस्त दिल्या आहेत, म्हणजे आहेत त्या गाड्या. नाही आता आपण नवीन गाड्या आणतोय ना, नवीन गाड्या आमच्या दीपकभाईंनी आमच्याकडे मागणी केलेली आहे. नवीन गाड्या आपल्याला किती गाड्या आता देतोय सावंतवाडीला आपण? कितीची मागणी आहे तुमची? लगेच आजच्या आजच जाहीर करतो सगळ्या नवीन गाड्या. तुमच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की मिनी बसची संकल्पना देतोय, मिनी बस पण देतोय, पण त्यांनी 10 मागणी केली. मी 10च्या 10 मारला गेला. सावंतवाडीला पण देतो ना, देतो, पण नवीन बस आताच डिक्लेअर करतो किती देतो ते. 5 मी काय होतं पूर्वी मिनी बस दिलेल्या आहे. बघा, सावंतवाडीला आता हे तुम्हाला जाहीरच करून सांगतो. रत्नागिरी पासून सांगू का? हो सांग. बघा, रत्नागिरीला 8 देतोय, रत्नागिरीला चिपळूण, खेडला 8. काय ऐका ना, शेवटची फिगर आहे तेवढे देतोय. हा ना, खेडला 20, चिपळूणला 20, गुहागरला 10, देवरुखला 10, देवरुखला 20, रत्नागिरीला 30, लांजाला 10, राजापूरला 15, सावंतवाडीला 15. 5 सध्या तरी 15 देतो, कारण हे मला काही बदलता येणार नाही. हो नाही, बदलता येणार नाही, पण मग मुंबईला गेल्यानंतर परत कुठं कुठे ऍडजस्ट करून परत देतो. काही हरकत नाही, चालेल 20 करून टाकू. इकडे 20 करा. सावंतवाडी 20, मालवण 10, कणकवली 10, देवगड 10, विजयदुर्ग 10, कुडाळ 5, वेंगुर्ले 5,